नमस्कार. आज आपण कुरकुरीत कांदा भजी म्हणजेच खेकडा भजी बनवूया. एका मिनिटात एकसारख्या आकारात सर्व कांदे कापण्यासाठी एक आयडिया केली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या आयडियामुळे वेळ व मेहनत लागत नाही. बिना पाण्याची, बिना सोड्याची कुरकुरीत कांदा भजीची ही ओरिजिनल व परफेक्ट पद्धत आहे. कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. ह्यांची साले काढून मुळाकडचा व देठाकडचा भाग काढून टाकला आहे. त्यामुळे कांदा मोकळा करायला सोपे जाईल. हा कांदा स्लायसरवर अशा पद्धतीने स्लाईस करूया. ह्याने कांदा एकसारख्या आकारात स्लाईस होतो व ही प्रोसेस फक्त 1 मिनिटात होते. अशा पद्धतीने कांदा उभा व पातळ स्लाईस करून घेतला आहे. हा एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. ह्यावर चवीनुसार मीठ मिक्स करूया. मिठामुळे कांद्याला पाणी सुटते. कांदा अशा पद्धतीने दाबून मिक्स करूया. ही कांदा भजी कुरकुरीत व टेस्टी होण्यासाठी कांदे कापण्याची, पीठ भिजवण्याची, तेलात भजी सोडण्याची व भजी तळण्याची विशिष्ट अशी पद्धत व्हिडिओत सांगितली आहे. कांद्याला पाणीही सुटले आहे व मोकळा झाला आहे. आता इतर साहित्य घालूया. बारीक कापलेल्या 2 हिरव्या मिरच्या. तुम्हाला भजी जास्त तिखट आवडत असतील तर मिरच्यांचे प्रमाण वाढवू शकता. अर्धा छोटा चमचा ओवा कुस्करून घालूया. जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, हळद पाव छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा. व्यवस्थित मिक्स करूया. ओव्यामुळे भजीला खूप छान चव येते व भजी पचायला हलके होतात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता 1 मोठा चमचा तांदळाचे पीठ, 1 कप बेसन पीठ घेतले आहे. हे थोडे थोडे करून घालूया. कांद्यात जेवढे बसेल तेवढेच बेसन पीठ घालावे. नाहीतर भजी कुरकुरीत होत नाहीत, मऊ होतात. बेसन पीठही जास्त झाले तर भजी कुरकुरीत होत नाहीत. ही भजी आपल्याकडे पावसाळ्यात तर आवर्जून खातातच, तसेच वर्षभरही आवडीने खातात. अशा पद्धतीने पाणी न घालताच पीठ घट्ट भिजवले आहे. ह्यासाठी आपल्याला 1 कप बेसन पीठ लागले आहे, पण तुम्हाला थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी पिठात 1 मोठा चमचा गरम तेल. गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करूया. आता इथे एक लक्षात ठेवा की पीठ भिजवले की लगेचच भजी तळावी. त्यामुळे पिठाला पाणी सुटणार नाही व भजी मऊ होणार नाही. ह्या पद्धतीने पीठ भिजवताना तुमचे पीठ कोरडे झाले तर 1-2 चमचे पाणी घालून एकजीव करून घेऊ शकता. पाणी थोडेसेच घाला, नाहीतर भजी कुरकुरीत होणार नाहीत. कढईत तेल गरम केले आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम आहे. कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी ती तेलात कशी सोडायची ते बघूया. पीठ अशा पद्धतीने बोटावर पसरून तेलात सोडूया. त्यामुळे त्यांना खेकड्यासारखा आकार येईल. गोल आकारात सोडू नये. पावसाळ्यात ही भजी खाण्याची मजा काही आवरच आहे. ही सोनेरी तांबूस रंगावर तळून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. थंडगार वातावरणात गरम गरम कुरकुरीत कांदा भजी व वाफाळता चहा, तळलेल्या मिरच्या म्हणजे सुखच. तुम्हीसुद्धा पाऊस पडत असताना अशी गरम गरम भजी व त्याबरोबर गरम गरम वाफाळता चहा नक्की बनवा. अशी भजी बनवून घरीच कुरकुरीत कांदा भजी खाण्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. भजी जास्त तळली तर ती करपतात व रंगही काळपट होतो. भजी तळली आहेत. ह्यात 3 ते 4 मध्ये कापलेल्या हिरव्या मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने तळून घेऊया. मिरच्या मध्ये आठवणीने कापा, नाहीतर त्या तेलात घातल्यावर फुटतात. भजी तळताना अशा मिरच्या व कढीपत्ता तळल्यामुळे भजीला मिरची व कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर येतो.
ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. भजी खूपच चवदार होतात. ही तळली आहेत, काढून घेऊया. ह्या पद्धतीने सर्व भजी तळून घेऊया. ह्यातील मिरच्यांवर मीठ घालूया. कांदा भजी तळताना तेलात मिरच्या व कढीपत्ता घातल्याने चव खूप छान येते. परफेक्ट व ओरिजिनल पद्धतीमुळे कांदा भजी खूपच कुरकुरीत झाली आहेत. तयार आहेत कुरकुरीत कांदा भजी म्हणजेच खेकडा भजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.